नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चॅप्टर नंबर 7 व्हेरिएशन्स हा भाग आपण स्टडी करणार आहोत. चला तर मग व्हेरिएशन्स आणि प्रपोर्शन्स हे अल्टरनेटिव्ह वर्ड आहेत. यामध्ये बघू आपण, इफ द व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल चेंजेस देन, या ठिकाणी पहिल्यांदा व्हेरिएशनची डेफिनेशन्स लिहून काढू. इफ द व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल, what is variation or what is proportions, if the value of one variable, व्हॅल्यू माझ्यासोबत तुम्हाला लिहून काढायचं आहे, व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल म्हणजे एका व्हेरिएबलची व्हॅल्यू, वन व्हेरिएबल चेंजेस, चेंज म्हणजे त्यामध्ये काय होणे, बदल होणे. then there is a corresponding, then there is a corresponding change, there is a corresponding म्हणजे संगत बदल, corresponding change in the values, change in the value of other variable, of other variables, other variables, किंवा डायरेक्ट आणू आपण या ठिकाणी other variable. then the variable are said to be, then the variable are said to be, त्या व्हेरिएबललाच आपण म्हणू said to be in the proportions, in proportions, proportion मध्ये आहे असं म्हणता येईल आपल्याला, proportions or in variations, or in variations. बघा मित्रांनो, किंवा या ठिकाणी म्हणू आपण variations, or in variations. बघा, if the value of one variable change, then there is a corresponding change in the value of other variable. म्हणजे एक x व्हेरिएबल आहे आणि सेकंड y व्हेरिएबल आहे. जर x ची व्हॅल्यू चेंज झाली, तसेच y ची व्हॅल्यू जर चेंज झाली, तर या ठिकाणी x आणि y मध्ये काय म्हणू आपण, या ठिकाणी डायरेक्ट व्हेरिएशन आहे असं म्हणता येईल, किंवा डायरेक्ट प्रपोर्शन आहे आपल्याला असं म्हणता येईल. या ठिकाणी आणखीन एक बघा, यामध्ये दोन टाईप्स आहे. एकदा x ची व्हॅल्यू चेंज झाली आणि त्याच्या इनवर्स प्रपोर्शनमध्ये जर y ची व्हॅल्यू चेंज झाली, म्हणजे x ची व्हॅल्यू इन्क्रीज झाली तर y ची व्हॅल्यू डिक्रीज झाली. या ठिकाणी इनवर्स व्हेरिएशन्स किंवा याला इनवर्स प्रपोर्शन सुद्धा आपल्याला म्हणता येईल. या दोन्ही केसमध्ये बघा, हे दोन्ही टाईप्स कशाचे आहेत तर व्हेरिएशनचे आहेत. यामधला पहिला आपण टाईप बघू, डायरेक्ट व्हेरिएशन्स. पहिला जो टाईप बघू आपण, डायरेक्ट व्हेरिएशन्स. व्हॉट इज मीन बाय डायरेक्ट व्हेरिएशन्स किंवा डायरेक्ट प्रपोर्शन्स कशाला म्हणता येईल ते आपण बघू. इफ द व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल इन्क्रीजेस, या ठिकाणी डेफिनेशन जर सोबत तुम्ही लिहून काढली तर बरं राहील. इफ द व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल increases, then there is corresponding change, then there is a corresponding change किंवा या ठिकाणी म्हणून, इफ द व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल इन्क्रीजेस देन देअर इज अ करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट इन द व्हॅल्यूज. करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट म्हणजे वाढ या ठिकाणी म्हणू आपण. या ठिकाणी इन्क्रीमेंटचा अर्थ होतो वाढ. करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट इन द व्हॅल्यूज, ऑफ अदर व्हेरिएबल, म्हणजेच value of one variable increases, then corresponding variable is also increases, then the variation of proportion is called direct variations. then त्या व्हेरिएशन्सलाच किंवा त्या प्रपोर्शन्सलाच आपण काय म्हणू, डायरेक्ट व्हेरिएशन्स. then
द व्हेरिएशन्स, हा जो बदल आहे, व्हेरिएशन म्हणजे या ठिकाणी बदल असं म्हणता येईल आपल्याला. देन द व्हेरिएशन्स और proportions इज कॉल्ड, त्यालाच म्हणू आपण डायरेक्ट व्हेरिएशन्स. बघा या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल पण स्टडी करू. बघा या ठिकाणी एक्स आहे डायरेक्ट प्रोपोर्शन टू वाय, या ठिकाणी एक्स डायरेक्ट व्हेराइज टू वाय किंवा एक्स समजा व्हॅल्यू ऑफ वन पेन, समजा या ठिकाणी एक्स घेतला आपण वाय घेतला, या ठिकाणी आपण वन पेन घेतला 5 रुपयाचा, तर 2 पेन्स केवढ्याचे होते 10 रुपयाचे. 3 पेनची व्हॅल्यूज किती मिळेल 15 रुपीज. जर आपण 10 पेन घेतले तर 50, 100 पेन घेतले तर 500. म्हणजे या ठिकाणी व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल इन्क्रीजेस, देन देअर करस्पॉन्डिंग व्हेरिएबल इज आल्सो इन्क्रीजेस. दिस व्हेरिएशन इज कॉल्ड डायरेक्ट व्हेरिएशन्स. या व्हेरिएशन्सलाच काय म्हणू आपण डायरेक्ट व्हेरिएशन्स असं आपल्याला म्हणता येईल. यानंतर आपण बघू द इक्वेशन ऑफ, याला वर घेतो मी थोडं. बघा या ठिकाणी नेक्स्ट कंटेंट बघू आपण, इक्वेशन ऑफ व्हेरिएबल किंवा एक्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू वाय. या ठिकाणी एक्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू y, then we can write, आपण कसं लिहिता येईल, x डायरेक्टली प्रोपोर्शनल टू y, याला रीड ॲज x डायरेक्टली प्रोपोर्शनल टू किंवा x व्हेराइज डायरेक्टली टू y असं आपल्याला रीड करता येईल. आणि एंड या ठिकाणी x इज इक्वल टू k मल्टिप्लाइड बाय y, x इज इक्वल टू k मल्टिप्लाइड बाय y. आणि या ठिकाणी जो k आहे या k ला म्हणू आपण कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी. याला म्हणू आपण कॉन्स्टंट म्हणजे स्थिर पद, कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी. या ठिकाणी कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी म्हणजे तुम्हाला डायरेक्ट व्हेरिएशनमध्ये हा फॉर्म्युला एक लक्षात ठेवायचा आहे. एक्स डायरेक्टली व्हेराइज टू वाय म्हणजे एक्स इज इक्वल टू के इंटू वाय किंवा एक्स अपॉन वाय. या ठिकाणी हा जो रेशो आहे हा कॉन्स्टंट असतो. बघा 3 गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्या, एक्स प्रोपोर्शनल टू वाय किंवा म्हणता येईल एक्स इज इक्वल टू के इंटू वाय किंवा म्हणता येईल आपल्याला एक्स अपॉन वाय इज इक्वल टू के. म्हणजे डायरेक्ट व्हेरिएशनमध्ये रेशो रिमेन्स कॉन्स्टंट, रेशो नेहमी काय असतो कॉन्स्टंट असतो, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि इक्वेशन ऑफ व्हेरिएशन्स, आणि हे जे आहे याला म्हणू आपण इक्वेशन ऑफ व्हेरिएशन्स. आणि x is equal to ky is called equation of variations. याला आपण इक्वेशन्स व्हेरिएशनचं इक्वेशन म्हणू, इक्वेशन ऑफ व्हेरिएशन्स, याला म्हणू इक्वेशन ऑफ व्हेरिएशन्स. यानंतरचा नेक्स्ट कंटेंट पाहू आपण इनव्हर्स व्हेरिएशन्स. व्हॉट इज मीन बाय इनव्हर्स व्हेरिएशन्स. इनव्हर्स व्हेरिएशन्स कशाला म्हणतात तो बघू आपण. बघा आता अगोदर बघितलं आपण डायरेक्ट व्हेरिएशन, आता बघू आपण इनव्हर्स. इनव्हर्स म्हणजे वन थिंग इन्क्रीजेस, देन म्हणजे एक गोष्ट वाढली तर त्याच्या संबंधित जी दुसरी गोष्ट आहे ती काय होते कमी होते. समजा या ठिकाणी आपण एखादं एक्झाम्पल बघू. आपल्याकडे समजा एक्स आहे आणि वाय ह्या 2 थिंग्स आहेत. या ठिकाणी बघू आपण एखादं जर एक्झाम्पल आपल्याला घ्यायचं असलं तर आपण या ठिकाणी बिस्किटचं एक्झाम्पल. समजा आपल्याकडे 10 पुडे आहेत बिस्किटचे, तर 5 लोकांना पुरतात. 10 पुडे किती लोकांना 5 लोकांना, म्हणजे एका व्यक्तीला 2 पुडे मिळतात. हां ठीक आहे. जर आता आपल्याकडे 10 लोक जर असेल तर किती होतील, एकाला किती मिळेल 5च मिळेल, बरोबर आहे ना. आणि यामध्ये काय ते मल्टिप्लिकेशन जो आहे एक्स इंटू वाय. बघा या इनव्हर्स व्हेरिएशनमध्ये एक्स इंटू वाय हा जो मल्टिप्लिकेशन आहे गुणाकार आहे हा काय असतो रिमेन कॉन्स्टंट असतो. या ठिकाणी जर बघितलं याचा 50 येईल, दोन्ही ठिकाणचा गुणाकार काय येईल 50 येईल. म्हणजे इनव्हर्स व्हेरिएशनची डेफिनेशन जी आपण घेऊ
ती या पद्धतची येईल. बघा या ठिकाणी मी लिहून काढतो. इनव्हर्स व्हेरिएशन्स. इफ द व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल इन्क्रीजेस. डेफिनेशन इनव्हर्स व्हेरिएशनची लिहून काढा माझ्यासोबत. इनव्हर्स व्हेरिएशन्स. इनव्हर्स व्हेरिएशन्स सोबत लिहायची व्याख्या तुम्हाला. इफ द व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल, म्हणजे हा कंटेंट जर समजला तर बाकीचा चॅप्टर्स हे होऊन समजून जाते आपल्याला. इफ व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल, या ठिकाणी घेतो इफ व्हॅल्यू, इफ या ठिकाणी व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल, व्हॅल्यू ऑफ वन व्हेरिएबल म्हणजे एका व्हेरिएबलची जी व्हॅल्यू आहे, व्हेरिएबल इन्क्रीजेस. इन्क्रीज होणे म्हणजे काय होणे, वाढ होणे. काय होणे, इन्क्रीजेस. इन्क्रीजेस. then there is a corresponding, there is a corresponding decreases in the value of other variable. Decreases in the value of other variables. बघा, if value of one variable increases then there is a corresponding decreases. Decreases म्हणजे कमी होणे, किंवा value of one variable increases then value of other variable decreases असं पण म्हणता येईल आपल्याला. then the variation is called, then the variations, हे जे बदल आहे, then the variations is called inverse variations. इनव्हर्स व्हेरिएशन्स. या व्हेरिएशन्सला कोणतं व्हेरिएशन्स म्हणू आपण, इनव्हर्स व्हेरिएशन्स म्हणू. इफ एक्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू वाय, या ठिकाणी दुसऱ्या शब्दात आपल्याला म्हणता येईल, इफ एक्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू वाय, या ठिकाणी घेतो मी, इफ एक्स इज inversely proportional to proportional to y, then x या ठिकाणी अशा पद्धतीने झाले ते x इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू y अशा पद्धतीने 1/y, x प्रोपोर्शनल टू 1/y असं लिहिता येते. किंवा आपण म्हणू x मल्टिप्लाइड बाय वाय. याचा जर आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन एक्स मल्टिप्लाइड बाय वाय इज इक्वल टू के, याला इक्वेशन ऑफ व्हेरिएशन्स असं म्हणू आपण. काय म्हणू, इज कॉल्ड इक्वेशन ऑफ व्हेरिएशन्स. हे झालं इक्वेशन्स ऑफ व्हेरिएशन, इज कॉल्ड इक्वेशन्स इनव्हर्स व्हेरिएशन्स म्हणू. इक्वेशन ऑफ इनव्हर्स व्हेरिएशन्स, इनव्हर्स प्रोपोर्शन्स असं पण म्हणता येईल, इनव्हर्स व्हेरिएशन्स. आणि के इज कॉल्ड कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन्स. केला म्हणू आपण कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी किंवा या ठिकाणी कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन्स असं पण म्हटलं जाते. बघा या ठिकाणी यक्स काय, यक्स इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू वाय, देन यक्स इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू 1/y अशा पद्धतीने याला लिहून काढायचं. आणि किंवा याचा मल्टिप्लिकेशन केलं तर एक्स मल्टिप्लाइड बाय वाय इज इक्वल टू के. हे मिळते आपल्याला एक्स मल्टिप्लाइड बाय y is equal to k, आणि k is called constant of variations. आता या ठिकाणी आपल्याला काही एक्झाम्पल स्टडी करायचे आहेत. एक्झाम्पल कोणकोणत्या प्रकारचे स्टडी करायचे आहेत, त्यामध्ये डायरेक्ट व्हेरिएशन म्हणजे नंबर ऑफ ऑब्जेक्ट अँड देअर कॉस्ट. बघा आता हे जे एक्झाम्पल आहेत आपल्याला, तर डायरेक्ट व्हेरिएशनमध्ये कोणकोणते एक्झाम्पल आपण स्टडी करणार आहोत. जनरली कोणकोणते एक्झाम्पल विचारले जातात ते बघू आपण. डायरेक्ट व्हेरिएशन्स घेऊ आपण. डायरेक्ट व्हेरिएशन्स यालाच डायरेक्ट प्रपोर्शन एकंदर जर लिहिलं, 7th स्टँडर्डमध्ये प्रपोर्शन आहे. काय आहे, प्रपोर्शन आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी 8th स्टँडर्डमध्ये व्हेरिएशन्स दिलेलं आहे, पण हा एकच आहे.
यामध्ये जे एक्झाम्पल आपण स्टडी करणार आहोत, पहिलं एक्झाम्पल आपल्याला बघायचं आहे नंबर ऑफ ऑब्जेक्ट अँड देअर कॉस्ट. या ठिकाणी आपण बघू नंबर ऑफ ऑब्जेक्ट, नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स अँड देअर कॉस्ट, अँड देअर कॉस्ट आणि त्यांची किंमत. सेकंड बघा नंबर ऑफ बुक्स अँड देअर कॉस्ट, नंबर ऑफ बुक्स अँड देअर कॉस्ट आणि त्यांच्या किमती, अँड देअर कॉस्ट. थर्ड वन बघा साइड ऑफ स्क्वेअर अँड इट्स एरिया, साइड ऑफ स्क्वेअर अँड इट्स एरिया आणि त्याचा काय एरिया, इट्स एरिया. आणि फोर्थ वन बघा रेडियस ऑफ सर्कल अँड इट्स एरिया, रेडियस ऑफ सर्कल, रेडियस ऑफ सर्कल, सर्कलचे काय रेडियस अँड इट्स एरिया, अँड इट्स एरिया. बघा रेडियस, सर्कलची रेडियस आणि एरिया, साइड ऑफ स्क्वेअर आणि एरिया, नंबर ऑफ बुक्स अँड एरिया, सॉरी नंबर ऑफ बुक्स अँड देअर कॉस्ट अँड नंबर ऑफ ऑब्जेक्ट अँड देअर कॉस्ट. हा भाग आपल्याला स्टडी करायचा आहे. चला तर वन बाय वन करून आपण एक्झाम आणि इनव्हर्स एक्झाम्पल ऑफ इनव्हर्स व्हेरिएशनचे पण बघून घेऊ आपण. यामध्ये जे एक्झाम्पल आपण बघणार आहोत इनव्हर्स व्हेरिएशन्स, एक्झाम्पल ऑफ इनव्हर्स व्हेरिएशन्स, कोणकोणते एक्झाम्पल आपल्याला एक्झाममध्ये विचारले जातात ते पण बघू आपण. एक्झाम्पल्स ऑफ इनव्हर्स व्हेरिएशन्स, इनव्हर्स व्हेरिएशन्स, इनव्हर्स व्हेरिएशनचे कोणकोणते एक्झाम्पल आहेत. याला इनव्हर्स प्रोपोर्शन पण म्हणतात, लक्षात घ्या. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. इनव्हर्स प्रोपोर्शन्स म्हणून आपण इनव्हर्स प्रोपोर्शन्स. यामध्ये पहिला भाग बघू आपण. यामध्ये मिळणार आहे आपल्याला नंबर ऑफ वर्कर टू कंप्लीट द जॉब. लिहून ठेवा तुम्ही सर्वजण. या पद्धतीचं एक्झाम्पल येऊ शकतो. नंबर ऑफ वर्कर्स, नंबर ऑफ वर्कर्स टू complete the job, to complete the job and time taken by them, and time taken by them, time taken by them. Second number बघा number of pipes of same size, number of pipes, number of pipes of same size, of same size and time taken, and time taken to fill the tank, the tank. Number of pipe of same size and time taken to fill the tank म्हणजेच पाण्याचे किंवा नळ आणि हौद भरायला लागणारा वेळ यामध्ये काय इनव्हर्स प्रोपोर्शन आहे ही पण लक्षात गोष्ट घ्यायची आहे. थर्ड नंबरचा भाग बघा स्पीड ऑफ द कार. या ठिकाणी स्पीड ऑफ द कार, स्पीड ऑफ कार या ठिकाणी डायरेक्ट घेतो स्पीड ऑफ कार अँड टाइम टू कंप्लीट द जर्नी, अँड टाइम टू कंप्लीट द जर्नी म्हणजे जर्नी कंप्लीट करायला लागणारा वेळ आणि स्पीड ऑफ कार. तर यामध्ये जो आहे तर हा सर्व भाग कशामध्ये इनव्हर्स प्रोपोर्शनमध्ये. बघा डायरेक्ट प्रोपोर्शनमध्ये नंबर ऑफ ऑब्जेक्ट अँड देअर कॉस्ट, नंबर ऑफ बुक्स अँड देअर कॉस्ट, नंतर साइड ऑफ स्क्वेअर अँड एरिया, रेडियस ऑफ सर्कल अँड एरिया. हा झाला डायरेक्ट प्रोपोर्शन्स, डायरेक्ट व्हेरिएशन. इनव्हर्समध्ये म्हणजे डायरेक्ट प्रोपोर्शन म्हणजे वन थिंग इन्क्रीजेस अदर थिंग ऑल्सो इन्क्रीजेस, दोन्ही इन्क्रीज आहे. बघा या ठिकाणी एक गोष्ट वाढली तर अदर सुद्धा काय त्याची करस्पॉन्डिंग बाब सुद्धा काय होते इन्क्रीज होते. पण इनव्हर्स व्हेरिएशनमध्ये काय होते वन थिंग इन्क्रीज, एक बाब वाढली तर संबंधित बाब काय होते डिक्रीज होते. लक्षात घ्या काय होते डिक्रीज होते. या ठिकाणी जे रेशो आपण वापरलेला आहे यामध्ये काय करतो आपण रेशो रिमेन्स कॉन्स्टंट एक्स अपॉन वाय इज इक्वल टू के हा फॉर्म्युला वापरतो. या ठिकाणी एक्स मल्टिप्लाइड बाय वाय इज इक्वल टू के हा फॉर्म्युला आपण या ठिकाणी यूज करतो. तर ह्या बाब आपल्याला कंपॅरेटिव्हली लक्षात घ्यायची आहे.
तर बघा या ठिकाणी वाईल कम्पेअरिंग टू क्वांटिटी दे शुड बी सेम काइंड. पहिल्यांदा ह्या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या. दोन क्वांटिटी व्हेरिएशन काय तर क्वांटिटी कम्पेअर करण्यासाठी आपण त्याचा यूज केला जातो. या ठिकाणी वाईल रेशोमध्ये आपण रेशो जेव्हा आपण हे करतो वाईल कम्पेअर करण्यासाठी आहे. वाईल कम्पेअरिंग टू क्वांटिटीज म्हणजे दोन बाबी क्वांटिटीज दे शुड बी द सेम काइंड. हे काय असायला पाहिजे दे शुड बी एकाच पद्धतीच्या त्याचं एकक एक असलं पाहिजे. लिटर तर लिटर, पैसे तर पैसे, रुपीज तर रुपीज. दे शुड बी ऑफ सेम काइंड एकाच प्रकारचं असायला पाहिजे. किलोग्रॅम तर किलोग्रॅम, एक किलोग्रॅम मध्ये आणि एक लिटर मध्ये चालणार नाही. दुसरं बघा देअर युनिट शुड बी सेम. देअर युनिट शुड बी सेम. त्यांचं युनिट सुद्धा काय असायला पाहिजे सेम असायला पाहिजे. आणि थर्ड वन रेशो इज युनिटलेस. आणि हा जो रेशो आहे हा रेशो युनिटलेस आहे. काय रेशो काय रेशो इज युनिटलेस. रेशो युनिटलेस आहे म्हणजे रेशोला युनिट नसतो. या ठिकाणी आपल्याला जर एक्झाम्पल बघायचं असेल तर एक्झाम्पलमध्ये बघू आपण 2 रुपीज. या ठिकाणी रुपीजचं साईन वापरलं 2 रुपीज अँड 70 पैसे. आता बघा मित्रांनो या ठिकाणी 2 रुपीज म्हणजे काय करता येईल ते 100 पैसे म्हणजे 1 रुपीज म्हणजे या ठिकाणी 200 पैसे प्लस 70 आणि यामध्ये आहे अँड 70 पैसे. यामध्ये कम्पेअर होईल. एक तर याला रुपीजला पैशामध्ये कन्वर्ट करा किंवा पैशाला रुपीजमध्ये. पण आपल्याला रुपीजला पैशामध्ये कन्वर्ट करणं कन्व्हिनियंट आहे म्हणून आपण 2 रुपीज म्हणजे 200 पैसे आणि 70 पैसे हा कम्पॅरिझन आपल्याला करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी आपण 200 डिवायडेड बाय 70 म्हणजे हा मिळेल आपल्याला 1010 20:7. याला रीड करताना 20:7 अशा पद्धतीने याला रीड केला जातो. हे लक्षात घ्यायची. त्यानंतर बघा आणखीन एक महत्त्वाचा घटक आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. इफ ए बी सी डी आर इन प्रपोर्शन्स. इफ लास्ट इयरला आपण स्टडी केलं होतं 7th स्टँडर्ड. ए बी सी अँड डी ए बी सी आणि डी आर इन प्रपोर्शन्स. कसं आहे प्रपोर्शनमध्ये प्रमाणात आहे. प्रपोर्शन्स आर इन प्रपोर्शन्स. देन काय म्हणता येईल आपल्याला देअरफॉर ए अपॉन बी इज इक्वल टू सी अपॉन डी. इम्प्लाइज या ठिकाणी याला इम्प्लाइज म्हणू आपण. म्हणजे ए इंटू डी म्हणजे यांचा फर्स्ट टर्म आणि फर्स्ट टर्मचा न्यूमरेटर आणि सेकंड टर्मचा डिनॉमिनेटर इज इक्वल टू सी आपल्या बी इंटू सी किंवा सी इंटू बी आपल्याला असं म्हणता येते. लक्षात घ्या. हा पण आपल्याला क्वांटिटी कम्पेअर करताना किंवा आपल्याला रेशो काढताना आपल्याला ह्या सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. तर हा व्हेरी इम्पॉर्टंट असा फॉर्म्युलाच आहे. व्हेरी IMP. तर या फॉर्म्युल्याकडे लक्षात द्या. ए बी सी डी आर इन प्रोपोर्शन ए अपॉन बी इज इक्वल टू सी अपॉन डी जर असेल तर ए इंटू डी मल्टिप्लाइड बाय सी इंटू बी किंवा एका ठिकाणी ए इंटू डी मल्टिप्लाइड बाय बी इंटू सी म्हणतो. बी इंटू सी जर असेल याला असं पण म्हणता येते ए अपॉन बी इज इक्वल टू सी अपॉन डी. हे पण आपल्याला उलट पण म्हणता येते किंवा ह्या क्वांटिटीज कम्पेअर करण्यासाठी आपल्याला याचा उपयोग हा राहणार आहे. या ठिकाणी बघा ए अँड डी आर एक्स्ट्रीम टर्म्स. या ठिकाणी ए अँड डी आर एक्स्ट्रीम. एक्स्ट्रीम म्हणजे अंतपदे. या ठिकाणी एक्स्ट्रीम टर्म्स. आणि बी अँड सी आर मीन टर्म्स. बी अँड सी आर मीन म्हणजे मध्य मीन टर्म्स. हे पण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि वेअर डी इज अ फोर्थ प्रोपोर्शन ऑफ ए बी सी. यानंतर आपल्याला आपण ए 1 बाय 1 करून एक्झाम्पल सॉल्व करू. चला तर या ठिकाणी बघू आपण एक्झाम्पल. बघा पहिलं एक्झाम्पल या ठिकाणी घेऊ आपण. ऑब्झर्व द फॉलोइंग टेबल. माझ्यासोबत लिहा तुम्ही एक्झाम्पल. एक्झाम्पल नंबर फर्स्ट
अच्छा यामधला एक्झाम्पल फर्स्ट. ऑब्झर्व द फॉलोइंग टेबल, द फॉलोइंग टेबल, फॉलोइंग टेबल्स एक्झाम्पल सोबत लिहून काढा. अँड फाइंड टाइप्स ऑफ व्हेरिएशन, फाइंड टाइप्स ऑफ व्हेरिएशन्स कोणत्या प्रकारचं व्हेरिएशन आहे तुम्हाला फाइंड करायचं आहे. बिटवीन एक्स अँड वाय, बिटवीन एक्स अँड वाय. Also find the constant of variations. Also find the constant of variations. Constant of variations. आपल्याला व्हेरिएशनचा कॉन्स्टंट सुद्धा आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. या ठिकाणी बघूया आपण. पहिला एक टेबल तुम्हाला ड्रॉ करायचं आहे. टेबल तुम्ही ड्रॉ करा. या ठिकाणी तुम्ही एक्स, या ठिकाणी वाय. एक्स आहे 1, नंतर आहे 4, 9 आणि 12 आणि वायची व्हॅल्यूज दिलेली आहे आपल्याला 8, जेव्हा 1 असताना 8, देन 4 असताना 32, नंतर 9 असताना 72 आणि 12 असताना 96. या ठिकाणी आपण टेबल ड्रॉ करून घेऊ. आपण टेबल ड्रॉ केलेला आहे. मित्रांनो या ठिकाणी आता ते इक्वेशन दिलेलं आहे. पहिलं आहे ऑप्शन नंबर फर्स्ट आहे, हे डायरेक्ट व्हेरिएशन आहे. पहिला आहे डायरेक्ट व्हेरिएशन्स. यापैकी कोणतं एक्झाम्पल आहे तुम्हाला सांगायचं आहे. या ठिकाणी प्रपोर्शन पण विचारला जाऊ शकतो. ऑप्शन नंबर 2 दिलेला आहे. या ठिकाणी डायरेक्ट व्हेरिएशन आणि पुढे दिलेला आहे, 1 मिनिट, आणखीन एक गोष्ट दिलेली आहे. 8 दिलेला आहे कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन्स. सेकंड दिलेला आहे डायरेक्ट व्हेरिएशन्स आणि 1/8. बघा डायरेक्ट व्हेरिएशन्स म्हणजे डायरेक्ट व्हेरिएशनचं एक्झाम्पल आहे आणि कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन आहे 1/8. थर्ड वन आहे इनव्हर्स व्हेरिएशन्स, इनव्हर्स व्हेरिएशन्स आणि कॉन्स्टंट आहे 8 आणि फोर्थ आहे इनव्हर्स व्हेरिएशन्स, इनव्हर्स व्हेरिएशन्स आणि कॉन्स्टंट आहे 1/8. मित्रांनो या ठिकाणी हे एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व करायचं आहे. चला या ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल बघायचं आहे. सांगा तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट व्हेरिएशनचं एक्झाम्पल आहे, इनव्हर्स व्हेरिएशनचं एक्झाम्पल आहे आणि जर आपल्याला बघा या ठिकाणी एक तर डायरेक्ट व्हेरिएशन असेल, एक तर इनव्हर्स व्हेरिएशन असेल, त्यानंतर कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन्स पण काढायचं आहे. या ठिकाणी आपल्याला कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन्स पण आपल्याला काढायचं आहे. म्हणजे या ठिकाणी पहिल्यांदा आपण कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन जर आपल्याला काढायचं असेल तर आपण काय करू, पहिल्यांदा रेशो फाइंड आउट करू. बघा x/y, x/y हा रेशो जर कॉन्स्टंट आला तर ते डायरेक्ट व्हेरिएशनचं एक्झाम्पल आहे. बघा इथं आहे 1/8 इज इक्वल टू. दुसरं बघा दुसरा जर आपण भाग घेतला 4/32, 4/32 याचा जर रेशो काढला तर 4 × 1 4, 8 × 32, 1/8. नंतर बघा 9/72 म्हणजे 1/8. याचा प्रत्येकाचा रेशो किती मिळेल, 9 × 9 9, 8 × 72 आणि 12/96 याचा जर रेशो काढला तर 12/96 म्हणजे 1/8. प्रत्येक ठिकाणी रेशो किती मिळतो, 1/8 मिळतो.
लक्षात घ्या मित्रांनो, किती मिळतो? एक्स अपॉन वाय इज द कॉन्स्टंट इच टाइम्स. या ठिकाणी काय म्हणता येईल? एक्स अपॉन वाय इज कॉन्स्टंट. मल्टिप्लिकेशन कॉन्स्टंट आलं असतं त्याला इनवर्स व्हेरिएशनचं एक्झाम्पल असतं. या ठिकाणी इज कॉन्स्टंट इच टाइम, प्रत्येक वेळेस काय कॉन्स्टंट आहे. आणि कॉन्स्टंट म्हणजे ही देअरफोर काय म्हणता येईल या ठिकाणी? देअरफोर एक्स अपॉन वाय इज अ डायरेक्ट व्हेरिएशन. कोणतं व्हेरिएशन आहे? इज अ डायरेक्ट व्हेरिएशन्स. आता आपल्याला या ठिकाणी डायरेक्ट व्हेरिएशन्स मिळालेलं आहे एक्झाम्पल. बरं, डायरेक्ट व्हेरिएशन म्हणजे एकतर ऑप्शन नंबर 1 असेल किंवा ऑप्शन नंबर 2 असेल. एम आय राईट गाईज? या ठिकाणी एक्झाम्पल असेल ऑप्शन नंबर 1 और ऑप्शन नंबर 2. या ठिकाणी रेशो कॉन्स्टंट किती मिळाला? 1/8. म्हणजेच कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन आहे. कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन्स या ठिकाणी मिळालेल्या कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन्स तो आहे 1/8. किती आहे? 1/8. म्हणजे या ठिकाणी एक्स अपॉन वाय इज द कॉन्स्टंट आहे आणि कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन आहे 1/8. लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी कोणतं ऑप्शन मिळेल आपल्याला? ऑप्शन नंबर 1 और 2 बरोबर दिलेलं आहे. डायगोडीने एक्झाम्पल ऑप्शन नंबर 2. विथ इनवर्स व्हेरिएशन. इट इज नॉट अ इनवर्स व्हेरिएशन, इट इज अ डायरेक्ट व्हेरिएशन. कारण डायरेक्ट व्हेरिएशनमध्ये जो रेशो आहे दोन टर्मचा रेशो काय असतो? कॉन्स्टंट असतो. या अगोदर मी जो मुद्दा तुम्हाला समजून सांगितलं होतं त्याला त्यात तेच सांगितलं की डायरेक्ट व्हेरिएशनमध्ये रेशो कॉन्स्टंट असतो. म्हणजे बघा या ठिकाणी एक्स अपॉन वाय हा काय कॉन्स्टंट टर्म आहे आणि कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन आहे 1/8. म्हणजे एक्झाम्पल आहे डायरेक्ट व्हेरिएशन. आणि ऑप्शन नंबर 2 किती? ऑप्शन नंबर 2 इज द करेक्ट आन्सर. बघा काही काही चॅप्टर असे असतात की ते पहिल्यांदा त्याचं समजून घ्यावं लागणार आहे, मग ते सॉल्व करावं लागणार आहे. या ठिकाणी आपण तेच केलेलं आहे. यानंतर आपण सेकंड नंबरचं एक्झाम्पल बघू. माझ्यासोबत तुम्हाला हे सर्वांना एक्झाम्पल लिहून काढायचं आहे. या ठिकाणी मोडघरे ऑप्शन नंबर 2, कोष्टी आहे ऑप्शन नंबर 2, हिवरकर ऑप्शन नंबर 2, त्यानंतर देवरी यांनी ऑप्शन नंबर 2 सांगितलेलं आहे आपल्याला. हिवरकर ऑप्शन नंबर 2. व्हेरी गुड बेटा. कावडे डायरेक्ट व्हेरिएशन आणि या ठिकाणी कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन आहे 1/8. चला यानंतर आपण नेक्स्ट एक्झाम्पल स्टडी करू. एक्झाम्पल नंबर 2 कडे बघू आपण. एक टेबल मी या ठिकाणी घेतो. तो टेबल तुम्हाला बघायचा आहे. एक्झाम्पल सेमच राहणार आहे. एक मिनिट. एक्झाम्पल असंच आहे, सेम एक्झाम्पल राहणार आहे आणि टेबल मात्र या ठिकाणी एक्स वाय टेबल चेंज होणार आहे. या ठिकाणी कॉन्स्टंट घेतो मी एक्स, कॉन्स्टंट व्ही. बघू आपण आता. बघा या ठिकाणी आपल्याला एक्झाम्पल नंबर 2 एक्झाम्पल म्हणू. किती म्हणू आपण? एक्झाम्पल नंबर 2 म्हणू याला. एक्झाम्पल नंबर 2. ऑब्झर्व द फॉलोइंग टेबल अँड फाइंड द टाइप्स ऑफ व्हेरिएशन बिटवीन एक्स अँड वाय. या ठिकाणी एक्स अँड वाय मध्ये ऑब्झर्व द फॉलोइंग टेबल अँड फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स अँड वाय. फाइंड द टाइप्स ऑफ व्हेरिएशन अँड एक्स अँड फाइंड इट्स कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएबल. तर या ठिकाणी हे एक्झाम्पल थोडंसं बदल आहे. फाइंड व्हॅल्यू ऑफ, फाइंड या ठिकाणी व्हॅल्यू ऑफ म्हटलेलं आहे. बघा या ठिकाणी माझ्यासोबत तुम्हाला एक्झाम्पल लिहून काढायचं आहे. इथं लिहा तुम्ही. फाइंड व्हॅल्यू ऑफ एक्स अँड वाय. एक्स आणि वायची आपल्याला व्हॅल्यूज काढायची आहे. या ठिकाणी जे टर्म दिलेलं आहे ते यम आणि सेकंड आहे यन. यम आणि यन आहे आणि टेबल फॉर्म पहिल्यांदा आपण फॉर्म करून घेऊ. या ठिकाणी 1 2 3 4 व्हॅल्यूज आहे. टेबल काढतो. चला या ठिकाणी पहिली व्हॅल्यूज घेतो मी. पहिली आहे यम इज इक्वल टू 5, यन इज इक्वल टू 20, यम इज इक्वल टू 10, यन इज इक्वल टू 10, यम इज इक्वल टू 4, यन इज इक्वल टू एक्स. या ठिकाणी एक्स म्हणू. आणि यम इज इक्वल टू वाय आणि यन इज इक्वल टू 2. बघा हे व्हॅल्यूज आहे आपल्याला. या ठिकाणी
तर बघा हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. आणखीन ऑप्शन जे दिलेले आहे तो ऑप्शन मी या ठिकाणी राईट डाऊन करतो. पहिला ऑप्शन दिलेला आहे आपल्याला 50 अँड 25. 50 अँड 25. ऑप्शन 2 दिलेला आहे 50 अँड 20. 50 अँड 20. ऑप्शन 3 दिलेला आहे 25 अँड 50. आणि ऑप्शन 4 आहे 20 50. 20 आणि 50. बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिल्यांदा आपण काय करू, सोल्युशनमध्ये एक्झाम्पल सॉल्व्ह करून बघावं लागणार आहे तुम्हाला. हे पहिल्यांदा लक्षात घ्यायचं आहे की इन्व्हर्स व्हेरिएशन आहे की डायरेक्ट व्हेरिएशन आहे. तर बघा या ठिकाणी यमची व्हॅल्यू वाढली आहे. यमची व्हॅल्यू आहे यम आहे 5, यनची 20 आहे. यमची व्हॅल्यू वाढली आहे, यनची व्हॅल्यू कमी झालेली आहे. म्हणजे वन थिंग इन्क्रीजेस, अदर थिंग डिक्रीज होत आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी यमची व्हॅल्यू इन्क्रीजेस. या ठिकाणी ऑब्झर्व जर काय झालं, वन थिंग इन्क्रीजेस, सरळ सरळ म्हणू आपण, वन थिंग इन्क्रीजेस. एक गोष्ट जर वाढली आहे यामधली, वन थिंग इन्क्रीजेस. बघा 5 वरून 10 गेला, यन काय झाला 20 वरून 10 वर आला. वन थिंग इन्क्रीजेस, अदर थिंग डिक्रीजेस. दुसरी बाब काय होते, अदर थिंग डिक्रीज होत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी डिक्रीज होत आहे, डिक्रीज होत आहे. देअरफॉर या ठिकाणी आपण यम मल्टिप्लाइड बाय यन हा गुणाकार करू, यम इंटू यन. बघा 5 इंटू 20 पहिलं घेतलं, आपल्याला मिळेल 100. किती मिळेल, 100. पुन्हा बघा यम इंटू यन दुसऱ्या टर्ममध्ये बघू आपण, 10 इंटू 10 यांचा मल्टिप्लिकेशन केलं ते पण 100 मिळते. म्हणजे या ठिकाणी यम इंटू यन हा काय आहे, देअरफॉर या ठिकाणी यम इंटू यन इज कॉन्स्टंट. म्हणजे या ठिकाणी मल्टिप्लिकेशन्स कॉन्स्टंट आहे, म्हणून यम अँड यन. मग यावरून काय म्हणता येईल, देअरफॉर यम अँड यन आर इनव्हर्स व्हेरिएशन्स. कोणत्या व्हेरिएशनमध्ये आहे, इनव्हर्स व्हेरिएशन. बघा आपण ऑब्झर्वेशननी लक्षात येते आपल्याला, वन थिंग इन्क्रीजेस, अदर थिंग डिक्रीज, म्हणजे इनव्हर्स व्हेरिएशन आहे. किंवा इनव्हर्स व्हेरिएशनमध्ये मल्टिप्लिकेशन्स कॉन्स्टंट असतो दोन टर्मचं. आणि या ठिकाणी ते आहे 100. किती मिळाले आपल्याला, 100 मिळालेलं आहे. आता आपण बघू, यम आणि यनची व्हॅल्यूज आहे 100 आणि ही दिलेलं आपल्याला 100. म्हणजेच बघा या ठिकाणी आपण यम इज इक्वल टू 4 घेऊ, यन इज इक्वल टू घेऊ आपण एक्स, यन इज इक्वल टू एक्स. बघा यम मल्टिप्लाइड बाय यन आपल्याला व्हॅल्यूज माहीत आहे 100 आहे. आपण ऑलरेडी वरच्या याच्यावरून दोन्ही ठिकाणून काढलेली आहे. मग यमची व्हॅल्यू ठेवा 4. बघा यमची व्हॅल्यू 4 इंटू एक्स इज इक्वल टू 100. दोन्ही बाजूला जर 4ने डिवाइड केला आपण, तर बघा 4 4 गेट कॅन्सल, एक्स इज इक्वल टू 4 1 4 25चा भाग जाईल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक्सची जी व्हॅल्यूज मिळेल, एक्सची व्हॅल्यू आहे 25. बघा पहिल्या एक्झाम्पलमध्ये आपण एक्सची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 25. लक्षात घ्या. आता याला आपण 1 नंबर म्हणू. आणि पुन्हा पहा यम इंटू यन आहे 100. या ठिकाणी यमची व्हॅल्यू वाय ठेवू, यनची व्हॅल्यू 2 टू 100. दोन्ही बाजूला 2ने जर डिवाइड केला आपण, या बाजूला आणि या बाजूला, वायची व्हॅल्यू मिळेल 50. म्हणजे एक्सची व्हॅल्यू मिळाली 25, वायची व्हॅल्यू मिळाली 50. सांगा ऑप्शन कोणतं मिळणार आहे या ठिकाणी आपल्याला, 25 50. आपल्याला आन्सर दिलेला आहे आंबटकर. त्यानंतर सुखापुरी ऑप्शन नंबर 3 म्हणतोय, बरोबर आहे ऑप्शन नंबर 3. खडसे ऑप्शन नंबर 3. सोळुंके ऑप्शन नंबर 3. तर या ठिकाणी ऑप्शन नंबर 3 इज करेक्ट आन्सर आहे. बरोबर आहे बाळांनो, या ठिकाणी ऑप्शन नंबर 3 इज द राईट आन्सर. व्हेरी गुड बेटा. या ठिकाणी ऑप्शन 3 इज द राईट आन्सर. हेच आपलं राईट आन्सर आहे. यानंतर आपण पुढचं एक्झाम्पल बघू. बघा एक्झाम्पल नंबर 3 बघा, एक्झाम्पल 3. या ठिकाणी घेतो एक्झाम्पल 3. विच टाईप ऑफ व्हेरिएशन इज देअर, माझ्यासोबत लिहायचं तुम्हाला, विच टाईप ऑफ
type of variation, type of, which type of variation is there between numbers, between number of pipes, number of pipes of the same size, to fill a tank, and the time taken to time taken by them, to fill the tank, ऑप्शन नंबर 1 दिलेला आहे आपल्याला. पहिल्यांदा ऑप्शन लिहितो मी. ऑप्शन नंबर 1 डायरेक्ट व्हेरिएशन्स. ऑप्शन 1 आहे डायरेक्ट व्हेरिएशन्स. एक्झाम्पल डायरेक्ट व्हेरिएशन्स आहे. सेकंड एक्झाम्पल बघा, इनडायरेक्ट व्हेरिएशन्स म्हणजे इनवर्स व्हेरिएशन. लक्षात घ्या, इनडायरेक्ट म्हणजे इनवर्स व्हेरिएशन. इनडायरेक्ट व्हेरिएशन्स. ऑप्शन नंबर 3 there is no variation between them, there is no variation, कोणत्याच प्रकारचे व्हेरिएशन नाही. व्हेरिएशन्स बिटवीन देम, त्यामध्ये कोणत्याच प्रकारचं व्हेरिएशन नाही. आणि फोर्थ आहे नन ऑफ दीज, वरीलपैकी एकही नाही. नन ऑफ दीज. मित्रांनो, या पद्धतीचे एक्झाम्पल या ठिकाणी विचारले जातात. बघा, विच टाइप ऑफ व्हेरिएशन इज बिटवीन द नंबर ऑफ पाईप्स ऑफ सेम साईज टू फिल अ टँक. म्हणजे टँक भरायला सारख्याच आकाराचे, साईज म्हणजे आकार, ते टँक भरण्यासाठी पाईप आणि टाइम टेकन बाय देम, त्यांच्याकडून लागणारा वेळ. जर आपण पाईपची संख्या इन्क्रीज केली, बघा पाईप्स या ठिकाणी पाईप 2 पाईप्स आहे, याला टाइम लागतो आहे 2 पाईप्सला 30 मिनिट्स. किती मिनिट? 30 मिनिट्स. समजा एक्झाम्पल आहे या ठिकाणी. जर मी पाईपची संख्या 4 केली तर मग काय 60 मिनिट होईल की 15 मिनिट होईल? या ठिकाणी 4 पाईप, आपण जर 2 पाईप्सनं जर टँक भरली तर 30 मिनिट्स लागतात. जर आपण 4 पाईप वाढवले तर वेळ काय होईल? कमी होईल. म्हणजे या ठिकाणी काय होईल? वन थिंग इन्क्रीजेस. या ठिकाणी इन्क्रीज झाली, इन्क्रीज, तर या ठिकाणी काय होईल? डिक्रीज होईल. टाइम काय होईल? डिक्रीज होईल. म्हणजे वन थीम इन्क्रीजेस, अदर थीम डिक्रीज होईल. म्हणजे या ठिकाणी जर लक्षात घेतलं आपण तर हे इनव्हर्स व्हेरिएशन्स. इनव्हर्स व्हेरिएशन म्हणजेच काय? इनडायरेक्ट व्हेरिएशनचं एक्झाम्पल येईल. कशाचं येईल हे? बघा, if we increase the number of pipe to fill the tank, then the time required to fill the tank will decrease and vice versa. It is inverse variations. म्हणजे एक्झाम्पल आहे इनवर्स व्हेरिएशन्स. काय म्हणू? दिस इज एन एक्झाम्पल ऑफ, एक्झाम्पल ऑफ इनवर्स व्हेरिएशन्स. इनवर्स व्हेरिएशनचं एक्झाम्पल आहे. आणि म्हणून या ठिकाणी इनवर्स व्हेरिएशन म्हणजे काय? इनडायरेक्ट व्हेरिएशन्स पण म्हणू आपण. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे करेक्ट ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी कोणतं येणार आहे? ऑप्शन नंबर 2 इज द करेक्ट आन्सर. या ठिकाणी कोष्टी, नंतर आहे मुळक, खंडारे, कोष्टी, सावंत, या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याला राईट, हिवरकर, खडसे यांनी आपल्याला आन्सर दिलेला. ऑप्शन नंबर 2 इज द करेक्ट आन्सर. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपल्या 8 वाजले, 7:55 झाली आहे. या ठिकाणी आपण थांबूया आणि 8 वाजता 4-5 वाजता आपण सायन्सचा क्लास घेणार आहोत. या ठिकाणी आता आपण थांबणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल कोणी तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.
बघा माझा व्हॉट्सअप नंबर मी या ठिकाणी लिहून देतो, प्रत्येक वेळेस देत असतो 9011316891. तर या चॅप्टरचं नाव आपण फॅक्टरायझेशन ऑफ अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स घेतलं होतं, पण लक्षात आलं माझ्या की आपण आज व्हेरिएशन्स घेणार होतो, तर म्हणून आपण व्हेरिएशन्स घेतलेलं आहे. तर मित्रांनो, हा माझा व्हॉट्सअप नंबर, आपल्यापैकी जर कोणी नवीन असाल तर मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवून ग्रुपला जॉईन होता येईल. यानंतर तुम्हाला सायन्स क्लासला जॉईन व्हायचं आहे. या ठिकाणी आता आपण थांबूया. आणि थांबण्यापूर्वी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला लाईक देऊन तुमच्या प्रतिक्रिया तुम्हाला नोंदवायच्या आहेत. आणि जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे.